विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी शीतल कुमार गोरे आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या एपिसोडमध्ये ऑब्जेक्ट ड्रॉइंग, कोकोनट, वस्तुचित्र, नारळ याचे रेखाटन वॉटर कलर मध्ये रंगकामाचे प्रात्यक्षिक आपण आज पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ शालेय चित्रकला विषय, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा, त्यानंतर जे विद्यार्थी फाईन आर्टची एंट्रन्स एक्झाम देत आहेत त्यांच्यासाठी फार उपयुक्त असा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नव्यानच हा व्हिडिओ पाहत असाल तर YouTube वरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल जरूर सबस्क्राइब करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे त्याच्या नोटिफिकेशन्स व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तात्काळ आपल्याला उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा लॉंग स्वरूपाचा होणार आहे, कारण की यामध्ये आपण फोडलेलं नारळ, त्याचं रेखाटन आणि वॉटर कलर मध्ये रंगकाम, रेखाटन आणि रंगकाम या दोन्ही गोष्टी एका व्हिडिओमध्ये आपण दाखवत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा, म्हणजेच त्यातील मी जे बारकावे सांगतोय, वेगवेगळ्या ट्रिक्स सांगतोय, रेखाटनाची सोपी पद्धत, वॉटर कलर वापरण्याच्या वेगवेगळ्या पद्धती हे आपल्याला समजतील. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला सुरुवात करूया. मी HB पेन्सिल घेतलेली आहे आणि हा तुम्हाला जो पेपर दिसतोय तो नार्वे ड्रॉइंग शीट आहे, जो तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल. तो थोडा ऑफ व्हाईट कलरचा असतो, म्हणजेच तुमच्या पेपर पाहिल्यानंतर लगेच लक्षात येईल. एक पेपर सुपर व्हाईट असतो आणि दुसरा ऑफ व्हाईट. आपण ऑफ व्हाईट हा पेपर निवडायचा आहे. आता सुरुवातीला आपण रफ स्केच करतोय पूर्ण नारळाचं. पहा, हा लंबगोल आकार आहे. प्रत्येक वस्तू ही मूळ आकारात बसत असते, तर लंबगोलामध्ये हे पूर्ण नारळ बसतंय. पहा, यावर मी स्वतंत्र असा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो देखील आपण पहा. हे झालं पूर्ण नारळ. जर आपण याला मधून फोडलं, आता इथून मधून फोडू आपण, ज्यावेळेस आपण इकडनं पाहू त्यावेळेस ते आपल्याला कसं दिसेल. इथे असा एक आपण काय केला, लंबगोल घेतला या पद्धतीने आणि त्याच्या आतमधनं दुसरा लंबगोल घेतला. हे असं दिसेल नारळ. आणि या बाजूचं नारळ कसं दिसेल, तर यासारखंच दिसेल. पहा, आता आपण यावर हे नारळ काढतोय. यातला आपण एकच भाग काढणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा उभा आणि थोडासा तिरपासा लंबगोल आपण काढलेला आहे या पद्धतीने. त्याच्या आतमधनं आणि हा मागचा भाग, इकडे थोडा असा वेडा वाकडा असा थोडा त्या नारळाचा भाग दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही स्टील लाईफ, स्थिर चित्र रेखाटन करत असतात, त्यामध्ये जवळजवळ कमीत कमी 7 वस्तू मांडलेल्या असतात कमीत कमी, आणि जास्तीत जास्त 9. तर अशा वेळेस प्रत्येक वस्तूवरील डिटेल बारकावे दाखवण्याची तिथे आवश्यकता नसते. याची शॅडो आपण
इकडे अशी पडल्यासारखी दाखवूया. या पद्धतीने हे आपलं रेखाटन झालंय. याला आता आपण रंगकाम करूया. विद्यार्थी मित्रांनो, कलरिंगसाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण आता पाहूया. ही वॉटर कलर पॅलेट आहे. त्यानंतर हा 4 नंबरचा ब्रश आणि हा 9 नंबरचा ब्रश. त्याबरोबर पाणी लागेल आणि सुती कापड लागेल. सुरुवात करूया. हा ब्राऊन कलर आहे, तो आपण नारळाच्या बाहेरच्या बाजूने देणार आहोत. त्यानंतर नारळाचा जो आतला भाग आहे इथे आपण ब्ल्यू, कोबाल्ट ब्ल्यू आणि त्यामध्ये थोडा क्रिम्झन रेड ही शेड आपल्याला इथे आतमध्ये द्यायची आहे. या पद्धतीने. त्यानंतर हीच शेड त्याची जी शॅडो आहे त्यासाठी आपण इकडे अशी देणार आहोत आणि पुढे स्वच्छ पाण्यामध्ये ब्रश धुवायचा आहे आणि हा कलर असा पुढे मर्ज करायचा. यामध्ये थोडासा ब्राउनिश कलर देखील ओल्यातच सोडवायचा आहे. आता हा आपला फर्स्ट लेयर देऊन झालेला आहे. आता या बाजूने त्यावर जी शॅडो पडलेली आहे ती आपण थोडी डार्क करतोय. इथे थोडी डार्क करू. या पद्धतीने. आता याला आपण सुकू द्यायचं आहे. नंतर आपण सेकंड लेअरचं काम यावर करणार आहोत. यानंतर आपल्याला डार्क ब्राऊन कलर तयार करायचा. त्यामध्ये थोडा मी क्रिम्झन रेड आणि पर्शियन ब्ल्यू घेतलाय आणि या नारळावर ज्या लाईन्स असतात त्या आपण काढतोय. सुरुवातीला मी इथे याला अशी आउटलाईन देतोय आणि इथे एक अशी आउटलाईन दिली. ब्रश मी धुतलाय, त्यामुळे थोडं स्वच्छ पाणी घेतलंय आणि ही आउटलाईन यामध्ये अशी मर्ज करून घेतली. त्यानंतर यावर ज्या लाईन्स असतात त्या अशा ओबडधोबड असतात, एकदम रेखीव नसतात. आणि ज्यावेळेस आपण स्टील लाईफमध्ये नारळ काढतो त्यावेळेस त्यामधले डिटेल्स फार दाखवायची आवश्यकता नाही. पण ज्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्ट ड्रॉइंग करत असतात त्यावेळेस दाखवायला काही हरकत नाही. आता इथे मी छोटा ब्रश घेतलाय. ज्याप्रमाणे आता नारळाचा हा भाग जो आहे तो असा कर्व आहे, त्या रेषा सुद्धा मी त्याच पद्धतीने कर्व घेतल्या, स्ट्रेट घेतलेल्या नाहीत. त्यामुळे त्यामध्ये असा फोर्स आल्यासारखा इथे दिसत आहे. आता इथल्या ज्या लाईन्स आहेत त्या अजून काय करतो मी डार्क करतोय, कारण की इकडे भरपूर शॅडो सावली पडलेली आहे. इथे पण अशी सावली दिसेल. त्यानंतर हा जो भाग आहे इथे देखील यावर शॅडो पडलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, वॉटर कलर मध्ये काम करत असताना सुरुवातीला लाईट कलर घ्यायचे असतात, म्हणजेच लाईट टू डार्क अशा पद्धतीने कलर काम करायचं असतं. फर्स्ट लेअर आपण लाईट घेतला तर सेकंड लेअर त्यापेक्षा आपण डार्क घेतो या पद्धतीने. त्यानंतर
ब्ल्यू घेतलाय, त्यामध्ये क्रिम्झन रेड, थोडीशी जांभळट व्हायलेट कलरची सेट तयार झाली आणि इथे ही शॅडो जी आहे थोडी आपण काय करतोय, डार्क करतोय आणि स्वच्छ पाण्याने हा कलर असा मर्ज करून घ्यायचा आहे. आता याच कलरचे एकदम असं पाणी त्यामध्ये जास्त घेऊन पातळ लेअर केलाय, लूज. या बाजूने थोडंसं ते पाणी मी काय केलंय, सोडलंय आणि ब्रश मध्ये स्वच्छ पाणी घेऊन ते असं मर्ज करू या पद्धतीने. ही शॅडो जी आहे ती जवळ अशी गडद करायची आहे आणि दूरवर ती अशी पुसट होणार आहे. पुढे पुढे अशी ती मर्ज करायची. थोडा त्यामध्ये ब्राऊन कलर घ्यायचा, कारण की त्याचा परावर्तित प्रकाश खालच्या पृष्ठभागावर पडलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे जर आपल्याला अजून डार्क भाग दाखवायचा असेल तर थोडा ब्राऊन कलर जो आहे तो डार्क करा, पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या आणि असं या बाजूने जर एक लेअर आपण दिला तर तो भाग डार्क होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, वॉटर कलर मध्ये काम करत असताना या पेपरशी ब्रश हा जास्त रफपणे चालवायचा नाही, म्हणजे असा घासायचा नाही, तर अलगद असे कलर सोडत चालायचे, म्हणजे ते कलर तुमचे असे फ्रेश येतील, उठावदार येतील. या पद्धतीने हे जे त्याचे केसासारखा भाग असतो पहा, तो देखील जास्त दाखवायचा नाही, एक लिमिटेड दाखवायचा. या पद्धती विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे रंगकाम आपण पूर्ण केलेलं आहे. अशा प्रकारच्या ऑब्जेक्ट ड्रॉइंगचा आपण सराव करावा. पूर्ण नारळ यावर मी एक ऑइल पेस्टलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आपण पहा. ऑइल पेस्टलने देखील किती सुंदर काम करता येऊ शकते हे मी त्यामध्ये दाखवलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.